काय करतोयस? बारबी नाही, हे काय करतोय? त्याला करतोय सो दॅट द थिंग गेट स्टार्टली क्लीन. ओके, व्हॉट वेट डन. आज आम्ही अनिश जिथे राहतोय तिथे त्यांच्या खालच्या एरियात आलो आहे आणि तिथे आम्ही करणार आहोत बारबेक स्टाईल चिकन अँड कणसं भाजणार आहोत अँड ऑल दॅट. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की याचं इथे फॅसिलिटीमध्ये काय काय आहे मस्त मस्त. तर आता हे सगळं म्हणजे टू मच आहे ना एका घरासाठी. तर इथे हे सगळं असं डेक आहे, इथे जिम आहे, कुठेतरी इथे जिम आहे. मी आलो होते एकदा, असं सगळं इथे आहे. अँड मी जस्ट तुम्हाला दाखवते, दार मी उघडतीये आणि तिकडे लोक पोहत आहेत तर मी तिकडे काही जाऊ शकत नाही आहे. पण बघा तिकडे सोफे आहेत मस्त, तिकडे हे छत्र्या पण आहेत आणि एंडला तिकडे कुठेतरी ना एक गजीबो वगैरे पण आहे. आत्ता मी ते सगळं दाखवू शकत नाही आहे कारण कोणतरी पोहत आहे. सो मी आता इकडे तुम्हाला दुसऱ्या बाजूने दाखवते. त्या बाजूला ते जाणार होतो आम्ही खळायला खरं तर, पण नाही गेलो. सो बघा काय काय असतं इथे. आणि माझा लेक म्हणतो हे विलेज आहे. कमाले बाबा, लोक कशाला विलेज म्हणतील आणि कशाला सिटी म्हणतील, इट्स सो रिलेटिव्ह. हां, सो मी तुम्हाला दाखवत होते ना ते हे इथे त्यांचं आमचं जे पेड जिम आहे त्याच्यापेक्षा इथे मोठं जिम आहे फुकट. हे बघा, हे इथे बसायला अशी हे आहे, छत्र्या आहेत, तीन छत्र्या तर इथेच आहेत. इथे ते अजून आहे बार्बेक्यू करायला. आणि एवढं मोठं जिम आहे, माझं पेड जिमसुद्धा ह्याच्यापेक्षा अर्धं आहे. एनिवेज मी काही कम्पेअर नाही करत आहे, आपला देश महान. पण मी एक ऑब्झर्वेशन नोट करते फक्त, बाकी काहीच नाही. सो इथलं हे बघा, मी म्हणलं ना सोफे वगैरे ठेवले, तू काय काय ठेवलं इकडे सोफे, कुठेही बसा. म्हणजे इथे खरं तर प्रतीक्षा यायला पाहिजे, प्रतीक्षा आली तर मज्जा येईल. इकडे पण सोफे आहेत, आता कुठे ते बी लास्ट झाली आहे. तिकडे पण जागोजागी सोफे ठेवलेले आहेत म्हणजे असे गार्डनमधले. पण मुद्दा हा आहे की एवढे सगळे इथे फीचर्स आहेत जे मी आता ते बघा, तिकडे तिकडचं जे दिसतं आहे स्विमिंग पूलच्या आपल्या इकडच्या फाईव्ह स्टार सारखं आहे. जर बघितलं तर हे इथे स्विमिंग पूल असा दिसतोय. थोडासच दाखवते कारण हा आहे इथला व्ह्यू. मला वाटतंय मी मगाशी दाखवला तो वेगळा स्विमिंग पूल आहे आणि हा वेगळा आहे. सो दोन बाजूबाजूला आहेत. मला काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही व्हेज करा नॉनव्हेज करा, मी सगळं खाईन. काय हे असे रेडीमेड मिळतात का? ओके, बर्गरची पॅटी असेल तर ती पण गरम करावी लागेल राईट अनिश? बर्गरची पॅटी आहे ना? हा, ते इथे प्लेन नाही आहे का एक तवा त्यांचा जसा होता तसा त्या याच्याकडे होता ना सेवकांकडे, तिथे कणसं भाजताय आणि खालून गॅसच आहे राईट कोळशाच्या ऐवजी. हे काय काय कांदा पण भाजायचा आहे का? व उपर आहे ते ग्रिल आहे का? हा ऑइल डालो उपर से. सो आता दोन्हीला झाकणं लावून ठेवली आहेत आणि एक सगळं भाजायला ठेवलंय. किती वेळ लागेल? आता हे आम्ही गप्पा मारत बसलो आणि पनीर थोडंसं जळलं आणि इकडे काय बरं भाजलेला कांदा दिसतोय मला आणि अजून काय काय आहे कॉर्न आणि काय काय. पण मी आता खाणार आहे पनीर. पनीर जरा गार व्हायची मी वाट बघते. थोडंसं जळलं जस्ट बिकॉज आम्ही विसरलोच आणि गप्पाच मारत बसलो. आता एक आम्ही बर्गर बनवला आहे व्हेज पॅटीचा, तो पण मीच घेते. जे माझा चॅनेल रेग्युलरली बघतात त्यांना माहिती आहे की मी साधारण 2-3 महिन्यात एकदा तर पिकनिकला जातच असते कुठेतरी आणि शेतात जाऊन पण खात असते वगैरे. तर आज इथे योगालय अमेरिकेमध्ये पूल साईड किंवा या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट कॉम्प्लेक्समध्ये हे करायचा काय योग पार्टी संध्याकाळचं जेवण करायचा.
तर इकडे रेडीमेड व्हेज पॅटीज मिळतात सगळीकडे, ऑल ओव्हर अमेरिका मिळतात. तर त्या व्हेज पॅटीज घेतल्या होत्या, बन बर्गरचे ब्रेड आणले होते, मग मध्ये मस्त चीज चेक स्लाईस, मेयोनीज, कांदा, ती पॅटी असं घालून मस्त एक बर्गर बनवला. आणि असे दोन बर्गर खाल्ले, नंतर एक कलिंगड खाल्लं. दिस इज अ स्टँडर्ड प्रॅक्टिस हिअर, पण मुलाकडे खाली ही जरा गंमत. आणि आणि काय बरं, कणीस खाल्लं, पनीर खाल्लं. सो अशी मस्त बार्बेक्यू पार्टी झालेली आहे. आणि याचा स्विमिंग पूल आय थिंक दोन आहेत, ते एका ठिकाणी ते छान गजीबो वगैरे आहे, ते मी मगाशी कवर केलं. आणि हा आहे दुसरा स्विमिंग पूल. तर हे मला वाटतं भरपूर मोठे आहेत, आणि इथे टेम्परेचर वगैरे सगळं कंट्रोल्ड आहे, त्यामुळे तुम्ही मस्त मजा करू शकता. पण या मुलांचं काहीतरी वेगळंच असतं, ते म्हणतात की हे आहे व्हिलेज. इतकं व्हिलेज जर इतकं चांगलं असेल तर मग अजून या मुलांना काय हवंय नकळत नाही, म्हणतात आम्हाला सिटीत जायचं आहे. प्रत्येकाचं काहीतरी वेगळंच. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवते. भारतात आता दिवस सुरू झाला आहे, सो तुम्ही एन्जॉय करा आणि मी थोड्याच वेळात झोपते.